हातावरच्या रेषेत दडलेले भविष्य बघत बसू नका. हातावरच्या रेषेत दडलेले भविष्य बघत बसू नका. त्याच हाताने कष्ट करा आणि स्वतःचे भविष्य घडवा. जय महाराष्ट्र मित्रांनो, क्लिनिंग सोल्युशन टिप्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून सोलर पॅनेल कशा पद्धतीने क्लीन केलं जातं हे पाहणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला सोलर पॅनल एकदम चांगले स्वच्छ कसं करता येईल ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला अशा पद्धतीने मटेरियल रेडी करायचं आहे. तुम्हाला नाव सांगतो मटेरियलचं नाव. हे सॉफ्ट ब्रश आहे, ग्लास विंडो वॉशर आहे, ग्लास क्विझी आहे म्हणजे वायफर, सेफ्टीसाठी हेल्मेट घेतला आहे. आपण उंचीवर काम करत असताना सेफ्टी बेल्ट, सेफ्टी हेल्मेटचा वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर हँड ग्लोव्ज घेतला आहे, केमिकल घेतला आहे R2 मल्टीपर्पज केमिकल आहे, टास्कीचं केमिकल आहे. तुम्हाला जर ह्याचं परचेस करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिला आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. अथवा क्लीन करताना केमिकलचा वापर नाही केला तरी चालेल. हे सेफ्टी बेल्ट आहे. आपल्याला ही बादली घ्यायचं आहे थोडं पाणी वगैरे टाकण्यासाठी. चला तर आपण सोलर पॅनल क्लीन करायला सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला अशा पद्धतीने सॉफ्ट ब्रशनी सोलर पॅनलवरली डस्ट काढून घ्यायची आहे, धूळ काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सोलर पॅनलवरती चढायचं नाही आहे, कारण डॅमेज होण्याची शक्यता असते. टेलिस्कोपिक रॉड वापरायचा आहे. रॉडला लांब करून ती वापर करू शकता. तर आपण R2 टास्कीचं R2चं केमिकलचं पाणी केलं आहे, ते आपण पाणी टाकून घेत आहे. अशा पद्धतीने वॉश करून घ्यायचं आहे. वॉश करून झाल्यानंतर थोडंसं पाणी मारायचं आहे. पाण्याचा वापर कमी करायचा आहे. थोडा जल आहे तो कल आहे. आपलं पाणी मारून झालेलं आहे. अशा पद्धतीने वायफर मारून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वायफर मारायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने क्लीन झालेला आहे. ते क्लीन केलेलं आहे आणि त्या साईडला विदाऊट न क्लीन केलेलं आहे. तर आपण अशा पद्धतीने सोलर पॅनल क्लीन केला आहे. तर मी आशा करतो की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला व्हिडिओ, आणि लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.